ते बाबा आहे ना. याच्यावर काही फरक नाही. सिंगल आहे. याच्यावर गाडी पडणार काही नाही. हे असं पाल मध्येच गाडी घेऊन लेफ्ट साईडला लेफ्ट साईडला. हे बाई इथं माकडं वाकडं आहेत. हाच पॉईंट देतो. रिटर्न इथे काय साईडला लावून दे गाडी. साईडला लावून दे. तिकडून गाडी नाही नाही काहीच करू नका. मर्सिडीज पहा मर्सिडीज. हा गाड्यात नाही का मर्सिडीज आहे का ती. लॉक करा तुम्ही बाहेर उघडा.